ही ॲक्टिवा आपला जो रिस्टोरेशनसाठी आली आहे, तर तुम्ही याची पूर्ण कंडिशन चेक करू शकता कशी आहे. गाडीचं फ्रंट फेंडर पूर्ण सडून गेला आहे, याला पूर्ण रस्ट लागला आहे. ठीक आहे, रफ यूजिंगमुळे गाडीला पूर्ण डेंट वगैरे पडले आहे. गाडीचं मीटर वगैरे पाहू शकता पूर्ण सडून गेला आहे, डेंट आहे. हे पॅनल सुद्धा इथून सडून निघून गेला आहे. आता आपण ही गाडी रिस्टोरेशनसाठी ओपन करणार आहोत पूर्ण.